दौंड शहरात चोरट्यांनी व्यापाऱ्यांना लुटलं, तब्बल 19,64,000 घेऊन पसार चोरट्यांचे दौंड पोलिसांसमोर आवाहन। दौंड शहरातील प्रसिद्ध किराणा व्यापारी भक्तू शेठ सुखेजा रात्री दुकान बंद करून घरी जात असताना 5 अनोळखी चोरट्यांनी त्यांच्या हातातली पैशाची बॅग घेऊन पसार झाले, त्यामध्ये तब्बल 19,64,000 रुपये होते। दौंड शहरामध्ये गेल्या 1.5 महिन्यापासून चोरीचं सत्र चालूच आहे। चोरट्यांनी एक प्रकारे दौंड पोलिसांसमोर आवाहन उभं केलंय असंच म्हणावं लागेल। याबाबत दौंड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम राठोड म्हणाले की चोरांच्या मागावर 5 टीम असून लवकरच चोरांना अटक करू। हा पूर्ण तपास दौंड पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे। प्रतिनिधी राजेंद्र सोनवरकर, न्यूज टुडे 24, दौंड।